नमस्कार मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे रोहित टेक्निकल या चॅनलवरती. आज आपण अपस्टॉकवरती अकाउंट क्रिएट करून हजारोंपासून लाखो रुपये कसे कमवायचे आज आपण पाहणार आहे. मी तुम्हाला अपस्टॉकची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेन. त्या लिंकवरून आपण अकाउंट ओपन केल्यास फ्री ऑफ द कॉस्टमध्ये आपलं डिमांड अकाउंट ओपन होईल. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण आपल्या इथे मोबाईल नंबर एंटर करूया व साइन अप विथ द मोबाईल नंबर या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. त्यापुढे आपल्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP प्राप्त होईल. तो OTP आपण इथं एंटर करून कंटिन्यू या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. क्लिक झाल्यानंतर आपणास इथं सिक्रेट पिन नंबर एंटर करायचा आहे 6 अंकी. तर आपण इथे आपण 6 अंकी पिन एंटर करूया. 6 अंकी हा पिन 2 वेळा आपल्यास एंटर करायचा आहे. एंटर झाल्यानंतर आपण कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करूया. त्यापुढे आपण आपला रजिस्टर ईमेल ॲड्रेस इथे एंटर करूया व अपडेट नाव या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. क्लिक झाल्यानंतर आपण गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करूया. आपल्या मोबाईलवरती म्हणजे रजिस्टर ईमेलवरती एक OTP प्राप्त होईल. तो OTP आपण इथं एंटर करूया. OTP एंटर झाल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. त्यानंतर त्यापुढे पॅन कार्ड व आधार कार्ड आपण आपल्या जवळ घ्यायचे आहे, कारण आपणास ते पुढे लागणार आहे. त्यानंतर त्यापुढे आपण पाहू शकता की इथे लिहिलं आहे एंटर युअर पॅन डिटेल. इथं आपण आपले पॅन कार्ड नंबर व डेट ऑफ बर्थ भरून घेऊया. आपण आपले पॅन कार्ड नंबर व जन्मतारीख एंटर केल्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करूया. त्यापुढे आपण सविस्तरपणे पाहू शकता की व्हॉट इज युअर जेंडर, व्हॉट इज युअर मॅरिट स्टेटस, ॲन्युअल इन्कम, आपणास किती अनुभव आहे, ह्या पद्धतीने आपण ही पूर्ण माहिती भरायची आहे. बिलोंग 1 लॅक, आपणास किती अनुभव आहे ट्रेडिंग करण्याचा शेअर मार्केटमध्ये, त्याच पद्धतीने आर यू पॉलिटिकल, नो या असतान तर येस या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर मी नो करत आहे. त्यानंतर आपण कोणत्या सेक्टरमध्ये येता त्या पद्धतीने मी प्रायव्हेट सेक्टर या ऑप्शनवर क्लिक करून नेक्स्ट ऑप्शनवर आपण क्लिक करूया. जर आपण स्टुडंट असतान, हाऊस वाईफ असतान, बिझनेसमॅन असतान, त्या पद्धतीने आपण हे सिलेक्ट करून खाली असलेले कंटिन्यू ऑप्शनवरती आपण क्लिक करायचे आहे. पूर्णपणे झाल्यानंतर आपण कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर कंटिन्यू होत नसल्याचं कारण आपणास एक ऑप्शन राहिला आहे. तिथं त्यांच्या ज्या टर्म्स अँड कंडिशन असतील त्याच्या ॲग्री ऑप्शनवर क्लिक करून कंटिन्यू ऑप्शनवर आपणास क्लिक करायचे आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक झाल्यानंतर आपल्यासमोर एक इंटरफेस दिसेल कॉंग्रॅच्युलेशन. त्यानंतर आपण खाली आल्यावर आय वॉन्ट टू स्टॉप फ्रॉम 0 रुपीज या ऑप्शनवर आपण क्लिक करायचे आहे. क्लिक झाल्यानंतर तिथे आपणास सांगितलं आहे जी आपण आपला ॲड्रेस आहे पॅन कार्डवरील तो ॲड्रेस सेम आहे का, तर त्या ॲड्रेसवर आपण येस करून पुढे आपण आपली डिजिटल सिग्नेचर एंटर करून कंटिन्यू ऑप्शनवर आपणास क्लिक करायचे आहे. त्यानंतर त्यापुढे ऑन द नेक्स्ट स्क्रीन विल यू रिक्वेस्ट द कॅमेरा ॲक्सेस, म्हणजे जर आपणास त्यांना एक आपला पासपोर्ट साईज फोटो क्लिक करायचा आहे तर गो इट या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. मी रिकॉर्डिंग लॅपटॉपवर करत आहे तर मी लॅपटॉपवरनं ज्या स्क्रीनवरनं समोरून एक फोटो क्लिक करणार आहे. तो फोटो क्लिक झाल्यानंतर आपणास येस करून ॲग्री करून आपण इथून पाहू शकता की आपला फोटो कसा आला आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवर आपण क्लिक करायचे आहे. ही पूर्ण स्टेप आपण आपल्या मोबाईलवरतीही फॉलो करू शकता. त्यानंतर आपली एंटर द बँक डिटेल आपण इथे एंटर करून घेऊया. एंटर झाल्यानंतर आपणास आपल्या अकाउंट कोणत्या टाईप्समध्ये सेविंग करंट या ऑप्शनवर क्लिक झाल्यानंतर कंटिन्यू या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढे आपणास असे विचारले आहे की साइन अप द फ्री ऑफ द कॉस्ट. जर आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरनं जर अकाउंट ओपन करत असाल तर आपण फ्री ऑफ द कॉस्ट अकाउंट ओपन करू शकता.
त्यानंतर डू हॅव युअर मोबाईल नंबर लिंक द आधार कार्ड, जर आपला मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक असेल हा, तर आपण येस या ऑप्शनवर क्लिक करून कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यापुढे त्यांनी असं विचारलं आहे की येस द ॲक्टिवेट इन द फ्युचरमध्ये, जर याच्यामध्ये स्टॉकमध्ये नवीन नवीन फ्युचर किंवा नवीन ट्रेडिंग करायची असेल तर आपण येस या ऑप्शनवर क्लिक करू शकता. पण सध्या तरी मी नो या ऑप्शनवर क्लिक करून कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करत आहे. पुढील स्टेपमध्ये आपणास जर कुणाला अपस्टॉकमध्ये नॉमिनी करायचं असेल तर ॲट द नॉमिनी ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर मी नो या ऑप्शनवर क्लिक करून पुढील माहिती भरत आहे. त्यानंतर तिथे आपण पाहू शकता की साईटला एक आधार OTP आला आहे, त्या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचे आहे. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ज्याच्यामध्ये आपण अकाउंट ओपन करत असाल तिथे एक नवीन टॅब ओपन होईल आणि आपण 1 ते 2 मिनटं थोडा वेळ वाट पाहूया. ज्या पद्धतीने मी आपणास सांगत आहे तशी स्टेप जर आपण फॉलो केली तर आपण एकदम साध्या पद्धतीने अकाउंट ओपन करू शकता. त्यानंतर त्यापुढे ई सिग्नी नाव या ऑप्शनवर आपण क्लिक करायचे आहे. क्लिक झाल्यानंतर आपल्यासमोर एक असा इंटरफेस येईल, तिथे खाली प्रोसेड द साइन अप या ऑप्शनवर आपण क्लिक करूया और सिग्नी नाव या ऑप्शनवर क्लिक करूया. क्लिक झाल्यानंतर आपण इथे आपले आधार कार्ड नंबर एंटर करून आपल्या आधार कार्ड ला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती एक OTP प्राप्त होईल, तो OTP आपण इथे एंटर करायचा आहे. व्हेरीफाय OTP ऑप्शनवर क्लिक झाल्यानंतर आपण 1 ते 1.5 मिनटं थांबायचं आहे. म्हणजे सक्सेसफुली आपली रिक्वेस्ट अपस्टॉकला गेली आहे अकाउंट क्रिएट करण्यासाठी. 3 दिवसामध्ये आपल्या रजिस्टर ईमेलवरती ID व पासवर्ड भेटेल. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण अकाउंट ओपन करू शकता. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन क्लिक करा. कोणताही डाऊट असल्यावर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.